हॅलो फ्रेंड्स, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की आपणा सर्वांनाच माहीत आहे, बॉम्बे उच्च न्यायालय क्लर्क पदाची जी काही शॉर्टलिस्ट येणार होती तर ती नुकतीच जाहीर झालेली आहे. पहिली शॉर्टलिस्ट ही पब्लिश झालेली आहे. त्यानंतर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी काही शॉर्टलिस्ट लागलेली आहे त्या शॉर्टलिस्टमध्ये कोणाचं नाव आलेलं आहे आणि कोणाचं नाही आलेलं आहे ते कशाप्रकारे चेक करायचं, कशाप्रकारे लिस्ट डाउनलोड करायची, ही सर्व माहिती बघितली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही तुमचे प्रश्न आहेत लिस्ट नंतर आलेले, म्हणजे बहुतेक जणांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की सर जे काही लिस्ट लागलेली आहे ती कशा प्रकारे लागत असते, ती कशाच्या बेसवर लागते आणि कशाच्या बेसवर स्टुडंटना शॉर्टलिस्ट केलं जातं, आमची LLB PG असूनसुद्धा नाव का नाही आलं, हे सर्व प्रश्नांची उत्तरे आणि त्यानंतर जी काही समोरील प्रोसेस असणार आहे या शॉर्टलिस्टमध्ये ज्यांचं नाव आलेलं आहे त्यांची समोरील प्रोसेस कशी असणार आहे, काय प्रोसेस असणार आहे, ती सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. म्हणजेच या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल माहिती आपण बघूया. तर त्याआधी व्हिडिओला चालू करण्यापूर्वी जर तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता आपण बॉम्बे उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल पेजला आलेलो आहोत. तर या पेजमध्ये जे काही सुरुवातीला दिलेलं आहे इथे बॉम्बे हायकोर्ट क्लर्क रिक्रुटमेंट, तर 2021ची भरती असणार आहे. त्यामध्ये पहिली लिस्ट झालेली आहे बघा, लिस्ट ऑफ शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्स, आणि एक नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसमध्ये दिलेलं आहे की समोर तुम्हाला काय करायचं आहे, कशा प्रकारे समोरची प्रोसेस आहे. चला तर मग आपण समोरची प्रोसेस बघूया. आपण लिस्ट मागच्या व्हिडिओमध्येच बघितलेली आहे. त्यानंतर बघा समोरची जी काही प्रोसेस असणार आहे तर ती प्रोसेस आहे बघा, त्यांनी एक नोटीस जारी केलेलं आहे प्रोसेसशी रिलेटेड. जसं की मी सांगितलं होतं तुम्हाला, तुमचं शॉर्टलिस्ट नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशनमध्ये पात्र ठरणाऱ्यांची पात्रता लिस्ट, तसेच ज्यांची त्रुटी निघेल, जी व्हेरिफिकेशनमध्ये डिस्क्वालिफाय होतील त्यांची रिजेक्टेड लिस्ट, ह्या 2 लिस्ट पब्लिश होत असतात. त्यानंतर जे काही रिजेक्टेड लिस्ट लागलेली आहे त्याच्या आधारावर तेवढेच विद्यार्थी पुन्हा शॉर्टलिस्ट केले जातात राहिलेल्या लिस्टमधून आणि पुन्हा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. त्यानंतर जे काही विद्यार्थी पुन्हा डिस्क्वालिफाय होतील त्यांच्या जागेवर पुन्हा तिसरी लिस्ट लागते. जर क्वालिफाय झाले नाहीत तर जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जर सर्वच्या सर्व पात्र राहत असतील तर दुसरी लिस्ट येत असते ती येणार नाही, कारण त्यांना सगळेच्या सगळे विद्यार्थी याच लिस्टमध्ये मिळालेले असणार. त्यांचा जो काही क्रायटेरिया असणार आहे, एका जागेसाठी जे काही त्यांना विद्यार्थी बोलवायचे असतील ते सर्व काही त्यांना याच लिस्टमधून मिळतील. त्यानंतर बघा एक नोटीस दिलेला आहे, जे शॉर्टलिस्ट कॅन्डिडेट आहे त्यांना व्हेरिफिकेशन कशा प्रकारे होईल, कशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट सेंड करायचे आहे. मागच्या वेळेस ईमेल थ्रू सेंड करायचे होते, यावेळेस कशा प्रकारे सेंड करायचे आहेत ते बघूया आपण. तर बघा हायकोर्ट ऑफ ज्युरिडिक्शन ॲट बॉम्बे, त्यानंतर बघा सिलेक्शन प्रोसेस फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क, तर सिलेक्शन प्रोसेस टोटल दिलेली आहे ते. The candidates whose names are enlisted in the enclosed list are directed to send self-attested copies of the following documents of speed post only on or before 22/4/2022, म्हणजे 22 एप्रिल 2022 पर्यंत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स असतील तुमचे, जे पात्रता तुम्ही फिल केली होती, जे पात्रता तुमची त्यावेळेस होती, ती सर्व काही डॉक्युमेंट्स, जी माहिती भरलेली आहे त्या आधारावर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असणार आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला स्पीड पोस्टने तुम्हाला 22/4 म्हणजे 22 तारखेपर्यंत, येत्या 22 तारखेपर्यंत तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायची आहे. त्यानंतर बघा दिलेली माहिती आहे, टू द रजिस्टर और पर्सनल हायकोर्ट अपील साइड 5th फ्लोर न्यू मंत्रालय बिल्डिंग GT हॉस्पिटल. त्यानंतर बघा परमिसेस लोकमान्य टिळक मार्ग मुंबई 400001 या पत्त्यावर तुम्हाला तुमचे स्पीड पोस्टने डॉक्युमेंट सेंड करायचे आहे. पुन्हा एकदा बघा पत्ता, द रजिस्टर पर्सनल हायकोर्ट अपील साइड 5th फ्लोर न्यू मंत्रालय बिल्डिंग GT हॉस्पिटल परमिसेस लोकमान्य टिळक मार्ग मुंबई 400001 फॉर द पर्पज ऑफ व्हेरिफिकेशन, म्हणजे पर्पज म्हणजेच व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला डॉक्युमेंट सेंड करायचे आहेत. आणि एक गोष्ट, तुमचे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही सेंड करणार आहात तर तुम्हाला ते सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सही, नाव आणि सही प्रत्येक झेरॉक्सवर तुम्हाला करायचं आहे. त्यालाच आपण सेल्फ अटेस्टेड म्हणतो. त्या सेल्फ अटेस्टेड कॉपीजच तुम्हाला तिथे पाठवायचे आहेत. जर तुमची सेल्फ अटेस्टेड कॉपी नसेल तर ती सुद्धा रिजेक्ट केली जाईल. मागच्या एक्झाममध्ये असं झालेलं आहे.
जी कृषी विद्यापीठाची होती, राहुरी विद्यापीठाची कृषी सहाय्यकाचं व्हेरिफिकेशन होतं, त्यामध्ये असं झालं होतं, ज्यांची अटेस्टेड कॉपीज नव्हती त्यांना रिजेक्ट लिस्टमध्ये टाकण्यात आलं होतं. त्यानंतर बघा, सेल्फ अटेस्टेड कॉपीज ऑफ डॉक्युमेंट्स सबमिटेड सेंट बाय द मोड अदर दॅन स्पीड पोस्ट ऑर रिसीव आफ्टर अफोरसेड डेट विल नॉट बी ॲक्सेप्टेड. म्हणजे तुमच्या जर कोणत्या पद्धतीनं तुम्ही ऑनलाईन वगैरे पाठवत असाल तर ते तुमचं एक्सेप्ट केलं जाणार नाही. मागच्या वेळेस त्यांनी ईमेल थ्रू व्हेरिफिकेशन ठेवलं होतं, मात्र यावेळेस स्पीड पोस्टने तुम्हाला पाठवायचे आहेत. जर तुम्ही ईमेल वगैरे कराल तर तुमचं व्हेरिफिकेशन होणार नाही, तुम्ही रिजेक्ट होऊन जाल. तर तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचं आहे, लवकरात लवकर पाठवायचे आहेत. ज्यांचे शॉर्टलिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्यांनी लवकरात लवकर स्पीड पोस्टने तुमचे डॉक्युमेंट्स सेंड करायचे आहेत. त्यानंतर बघा, इफ एनी कॅन्डिडेट डज नॉट कंप्ली दिलेला आहे, इथे स्पेलिंग मिस्टेक असू शकते. कंप्ली द aforesaid directions his her candidature will not be considered in the further selection process. It be also note that more calling of documents does not entitle the candidates to appear for true screening test. म्हणजे स्क्रीनिंग टेस्टसाठी तुम्हाला अपिअर केलं जाणार आहे. त्यानंतर बघा, लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स विच आर रिक्वायर्ड टू बी सेंट बाय स्पीड पोस्ट बाय द कॅन्डिडेट्स. जे काही तुम्हाला स्पीड पोस्टने डॉक्युमेंट सेंड करायचे त्याची लिस्ट दिलेली आहे बघा. तर प्रिंट आउट ऑफ द ऑनलाईन ॲप्लिकेशन विथ रजिस्ट्रेशन नंबर, सर्टिफिकेट्स अँड मार्कशीट्स ऑफ SSC HSC. तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्कशीट दोन्ही पाठवायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काय ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे रजिस्ट्रेशन ते सुद्धा तुम्हाला प्रिंट तिथे पाठवायचे आहे. त्यानंतर बघा, द फायनल इयर मार्कशीट्स अँड सर्टिफिकेट्स ऑफ ग्रॅज्युएशन अँड पोस्ट ग्रॅज्युएशन. जे काही तुम्हाला डिग्री सर्टिफिकेट मिळालेलं असेल ते सर्टिफिकेट तसेच तुम्हाला मार्कशीट फायनल इयरच्या त्या तुम्हाला जोडायच्या आहेत. ज्यांनी PG वगैरे जोडलं असेल तर PG आणि ग्रॅज्युएशन दोन्ही तुम्हाला सेंड करायचं आहे. त्यानंतर बघा, मार्कशीट्स अँड सर्टिफिकेट्स ऑफ ऑल सेमिस्टर्स ऑफ BSL BLS ऑफ 5th इयर्स LLB कोर्स LLM इन एनी केस. तर तुम्हाला जे काही LLB वगैरे असेल, तुम्हाला सर्व कोर्स वगैरे असतील, BSL असो BLS असो किंवा 5 वर्षाचा LLB असो व LLM असो, या सर्व तुम्हाला, तर या LLBच्या विद्यार्थ्यांना सर्व सेमिस्टरच्या मार्कशीटसुद्धा पाठवायच्या आहेत, टोटल सेमच्या. त्यानंतर बघा, सर्टिफिकेट्स इश्यू बाय द गव्हर्नमेंट बोर्ड GCC ऑर गव्हर्नमेंट सर्टिफिकेट इन कम्प्युटर टायपिंग बेसिक कोर्स GCC TBC ITI फॉर द स्पीड ऑफ 40 WPM. जे इंग्लिश 40चं तुम्हाला सर्टिफिकेट मागितलेलं आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला सेंड करायचं आहे. त्यानंतर बघा, सर्टिफिकेट इश्यू बाय इन्स्टिट्यूशन मेन्शन इन द ॲडव्हर्टाइजमेंट showing proficiency in use of word processing like MS Word, Web Star and Linux etc. जे काही कम्प्युटर कोर्स वगैरे दिलेला आहे ते तुम्ही जे ॲप्लिकेशनमध्ये फिल केला होता ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला सेंड करायचं आहे. त्यानंतर बघा, इन केस ऑफ द चेंज ऑफ नेम द कॅन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टू सेंड गॅझेट मॅरेज सर्टिफिकेट ऑर एनी अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट्स इन सपोर्ट देअरफॉर. तर जे काही तुमचं मॅरेज सर्टिफिकेट वगैरे असेल तर तुम्हाला ते सुद्धा द्यायचं आहे. ज्यांनी राजपत्र वगैरे काढलं असेल नाव चेंज झाल्याबद्दल त्यांना राजपत्रसुद्धा सेंड करायचं आहे झेरॉक्समध्ये. त्यानंतर बघा, द इन्व्हलप कंटेनिंग द डॉक्युमेंट्स शॅल बी सुपरस्क्रिब ॲज ॲप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क. तुम्हाला जे काही तुमचा लिफाफा असणार आहे त्यावर लिहून पाठवायचं आहे ॲप्लिकेशन फॉर द पोस्ट ऑफ क्लर्क. आणि जे काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील ते तुम्हाला बंच करून त्यामध्ये लिफाफ्यामध्ये टाकून तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि जे काय तुमचं एक्सपिरियन्स वगैरे तुम्ही फिल केलेला आहे तर इथे तर दिलं नाही आहे, मात्र तुम्हाला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला तुमच्या एक्सपिरियन्स सर्टिफिकेटची सुद्धा झेरॉक्स इथे जोडायची आहे. कारण त्या कारणास्तव सुद्धा तुमचं रिजेक्शनमध्ये नाव टाकण्यात येऊ शकतं. कारण जे काय तुम्ही एक्सपिरियन्स दाखवलेला आहे ते तुम्हाला प्रूफ सहित दाखवायचं आहे. तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेटची एक झेरॉक्स या बंचमध्ये तुम्ही जोडून टाका. त्यानंतर जे काही तुमचे प्रश्न आहेत, आता बहुतेक जणांचे प्रश्न होते की सर सेकंड लिस्ट लागणार आहे का, सेकंड लिस्ट कधी लागू शकते. तर बघा, 22/4 यांचं व्हेरिफिकेशन होण्यासाठी यांना डॉक्युमेंट सेंड करायचे आहेत. त्यानंतर 3 ते 4 दिवसात यांची सिलेक्शन लिस्ट आणि जी रिजेक्टेड लिस्ट असणार आहे त्या लिस्ट पब्लिश होतील. त्यानंतर
जे काही रिजेक्टेड स्टुडंट्स असतील तेवढ्या स्टुडंटच्या जागा भरण्यासाठी सेकंड लिस्ट लावण्यात येत असते. जर सेकंड लिस्ट लावायची असेल तर रिजेक्शनमध्ये काही विद्यार्थी गेलेले असावेत. जर रिजेक्ट लिस्ट लागलीच नाही, रिजेक्ट लिस्टमध्ये कोणी जर गेलंच नाही, सर्वच्या सर्व जर पात्र ठरले तर सेकंड लिस्टसुद्धा लागणार नाही. याच विद्यार्थ्यांची एक्झाम होईल. त्यानंतर अजून काही विद्यार्थ्यांनी मला क्वेश्चन विचारले होते की सर आमचं ग्रॅज्युएशन आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, LLB आहे, ते सोबत टायपिंगसुद्धा आहे, मात्र आमचं नाव का नाही आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये मी जसं की तुम्हाला आधीसुद्धा सांगितलेलं आहे, एजलासुद्धा इथे प्रेफरन्स दिला जातो. जर तुमचं एज्युकेशन असेल, हायर एज्युकेशन, तर बघितलंच जाते. हायर एज्युकेशनमध्ये जर विद्यार्थी जास्त असतील तर हायर एज्युकेशनमध्ये एज रिलॅक्सेशन जे काय आहे दिलेलं, म्हणजे जास्तीत जास्त एज ज्यांचं असेल त्यांना सुरुवातीला प्रेफरन्स दिला जातो. त्याचप्रकारे इथे लिस्ट ही त्याच बेसवर लागत असते. सुरुवातीला तुमचं एज्युकेशन आणि एज्युकेशनमध्ये जे काही ग्रुप त्यांनी केलेले असतात, म्हणजे LLBचे वेगळे, PGचे वेगळे, त्यानंतर LLB PGसाठी दोन्ही ज्यांचा आहे त्यांचा वेगळा ग्रुप. तर अशा प्रकारे ज्यांचे ग्रुप पाडलेले असतात त्यांनी त्या ग्रुपनुसार त्यांनी प्रेफरन्स दिलेला असतो. PG प्लस LLB ज्यांचा आहे त्यांना फर्स्ट प्रेफरन्स असतो. आणि त्यामध्ये जर विद्यार्थी जास्त असतील तर त्यामध्ये सुद्धा त्यांनी एज बघितलं जातं. ते एजनुसार ज्यांचं एज जास्त असेल त्यानुसार त्यांना प्रेफरन्स दिला जातो. तर अशा बेसवर ही शॉर्टलिस्ट लागत असते. मला आशा आहे तुमचे जे काही प्रश्न असतील ते सर्व डाऊट तुमचे क्लिअर झाले असतील. आणि जी काही समोरची प्रोसेस असणार आहे तीसुद्धा आपण अशाच प्रकारे बघणार आहोत. ज्या नवीन नवीन अपडेट येत असतील त्या अपडेटसुद्धा आपल्या चॅनलला येतील. आणि जर तुमचे अजून काही प्रश्न असतील, जसे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मला विचारलं होतं, त्या शंकांचे निरसन करण्यासाठी मी अजून एक नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे. तर तुमचे जे काही शंका वगैरे असतील तर त्या तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा, जेणेकरून मला सुद्धा कळेल की तुम्हाला कशाबद्दल माहिती द्यायची आहे, तुमचे डाऊट कसे क्लिअर करायचे आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. थँक्यू, धन्यवाद.